भयंकर विपक्ष काटे असा सामना. सलामीची जोडी सज्ज होते ती फलंदाज केतन आणि बिंदासी सलामीची जोडी. तर पॉवर प्लेचं पहिलं षटक हाताळतात गोलंदाज संदीप फुटाणे. स्ट्रायकेलला फलंदाज केतन, गोलंदाज सज्ज होते संदीप फुटाणे. राईट आर्म ओव्हर द विकेट. पहिला चेंडू लो फुलटा चेंडू ऑनसाइडला चेंडू ट्रॅव्हल होतोय. बघूया राज चेंडू खाली येत आहेत. चांगले क्षेत्ररक्षण आपण पाहतो राजांच्या माध्यमातून. एकच धाव येते धाव फलकावर. पॉवर प्लेच्या षटकामध्ये मात्र गोलंदाजाला सांभाळून गोलंदाजी करावी लागेल, कारण पॉवर प्लेच्या षटकामध्ये गोलंदाजावर दबाव असतो, फलंदाजाला मात्र मुभा असते. हे दोन फलंदाज आपण पाहतो बिंदास आणि केतन, ही जोडी सलामीची आपण पाहतो उसरगर संघाची. तर पॉवर प्लेचं पहिलं षटक हाताळतात गोलंदाज संदीप फुटाणे. बघूया संदीपवर जबाबदारी असेल पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये. चांगली गोलंदाजी करावी लागेल गोलंदाजाला, मात्र फलंदाज आपण पाहतो तितका चांगला फलंदाज. स्ट्रायकेलला बिंदास संदीप. राईट आर्म ओव्हर द विकेट. अतिशय सुरेख चेंडू टप्पा पडल्यानंतर थोडासा ऑफ स्टंपच्या बाहेर जातोय. निर्धाव चेंडूची समाप्ती होते. एसटी रक्षक राजदीप आपलं काम चोखपणे पार पाडतोय आणि निर्धाव चेंडूची समाप्ती होते. पॉवर प्लेच्या षटकामध्ये नक्की संदीपला चांगली गोलंदाजी करावी लागेल, कारण संघाचा मुख्य गोलंदाज आणि संघनायकाने भार सोपवलाय. तो गोलंदाज संदीप फुटाणेवर जबाबदारी सोपवली. ती जबाबदारी या गोलंदाजाने उचलली आहे आणि आतापर्यंत फक्त 2 चेंडूंमध्ये एकच धाव येते धाव फलकावर. पुन्हा एकदा संदीप. राईट आर्म ओव्हर द विकेट. मिस्टामिंग शॉट. बघूया जेवलं होतं का पाहायचंय. राजदीप कोणती चूक करत नाही आणि पहिला मोठा धक्का बसतोय तो संदीप या फलंदाजा स्वरूपात उसरगर संघाला. डीजे हॅलो हॅलो. पहिले षटक मार्गस्थ असताना आपण पाहतो धाव फलकावर फक्त खर्च केलं. आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी, आई पाण्यामध्ये नाही पाहिला कधी. किल्ला जंजिरा दाखवाल का, ओ नाकवा बोटीनं फिरवाल का, ओ नाकवा बोटीनं. धन्यवाद डीजे. राजवर विश्वास दाखवला संघनायकानं. बघूया पहिल्या षटकामध्ये संदीप फुटाणेने फक्त 2 धावा खर्च केल्या, 2 गडी बाद केले. तशी गोलंदाजी दुसऱ्या षटकामध्ये राज करेल का. तर 2 फलंदाज पाहतो खेळपट्टीवर जयदास आणि अमित ही जोडी. पहिले सलामीचे 2 फलंदाज बाद झाल्यानंतर मात्र जबाबदारी या 2 फलंदाजांना उचलावी लागेल, कारण संघ अडचणीत सापडला त्यावेळेस मात्र या 2 फलंदाजांना चांगली फलंदाजी हे 2 फलंदाज करतील का. नक्कीच करतील, मात्र खेळपट्टीवर थांबून या 2 फलंदाजांना चांगली फलंदाजी करावी लागेल. गोलंदाज सज्ज होतात मानपडायांकडनं राज. स्ट्रायकेलला आपण पाहतो फलंदाज जयदास. पहिला चेंडू राईट आर्म ओव्हर द विकेट. अतिशय सुरेख चेंडू, मात्र 2 क्षेत्ररक्षकांच्या मधनं चेंडू सीमारेषा पार करतो. 22च्या स्वरूपात या 4 धावा येत आहेत. डीजे रंग
धन्यवाद डीजे. एकूण धावसंख्या आपण पाहतो धाव फलकावर 6 वर पोहोचते. पहिला चेंडू सुरेख टाकला होता गोलंदाज राजनं, मात्र यष्टी रक्षकाला आणि 2 क्षेत्ररक्षकांच्या मधनं चेंडू बीट करून सीमारेषा पार करतोय आणि 22च्या स्वरूपात 4 धावा येत आहेत धाव फलकावर. एकूण धावसंख्या आपण पाहतो 2-6. पुन्हा एकदा राईट आर्म ओव्हर द विकेट. ऑन साइडला मारण्याचा प्रयत्न होता, मात्र चेंडू आणि बॅटचा व्यवस्थित संपर्क होत नाहीये आणि पंचांकडनं लेग बाईच्या स्वरूपात 1 धाव येते धाव फलकावर. आमचे 2 पंच आपण पाहतोय, रमेश म्हात्रे सागाव आणि चेतन म्हात्रे सागाव हे 2 पंच आपण पाहतोय या सामन्यासाठी. गुंजन ट्रान्सपोर्ट नांदिवलीपाडा-सागाव यांच्या माध्यमातून एक चांगली स्पर्धा आपण पाहतोय. आजच्या स्पर्धेचा पहिला दिवस आणि दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आपण पाहतोय, तो काटे विपक्ष उसरगर. उलटा चेंडू भिरकावून दिला, चेंडू ऑन साइडला सीमारेषा पार करतोय 6 धावांसाठी. सांगवेलचा वरयो सांगला झुंबतो, सांगवेलचा वरयो सांगला झुंबतो, माझ्या बायांच्या अंगणी मुरकाय नाचतो, माझ्या बायांच्या अंगणी. धन्यवाद डीजे. अशा तऱ्हेने जर फुलटॉस चेंडू तुम्ही टाकाल तर अमित सारखा फलंदाज नक्कीच त्या चेंडूचा समाचार घेईल. एकूण धावसंख्या आपण पाहतोय ते धाव फलकावर 2-13 धावसंख्या पाहतोय आपण धाव फलकावर. दुसऱ्या षटकामध्ये मात्र अमित चांगली फलंदाजी करण्याचा प्रयत्न करतोय. फुलटॉस चेंडू होता भिरकावून दिला, ऑन साइडला 6 धावा येत आहेत आणि एकूण धावसंख्या 13 वर पोहोचते. पुन्हा एकदा राज, पुन्हा एकदा ऑन साइडला भिरकावला चेंडू. बघूया सीमारेश्वर संदीप पुटाणे येत आहेत, चांगलं क्षेत्ररक्षण. तोपर्यंत मात्र अमित पुढे सरकले होते. 2 धावा येत आहेत धाव फलकावर. चांगला संवाद आपण पाहतोय 2 फलंदाजांच्या माध्यमातून खेळपट्टीवर आणि एकूण धावसंख्या पोहोचते ती 15 वर. 2-15 धावसंख्या आपण पाहतोय. पहिल्या षटकामध्ये फक्त 2च धावा आल्या होत्या, मात्र दुसऱ्या षटकामध्ये 2 फलंदाज आपण पाहतोय, अमित आणि जयदास हे 2 फलंदाज मात्र चांगली फलंदाजी करून आपल्या संघाला सावरण्याचा नक्कीच प्रयत्न करतात. पुन्हा एकदा राज मोर विकेट. लो फुलटा चेंडू ऑन साइडला ट्रॅव्हल होतो. बघूया खराब क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. तोपर्यंत दुसरी धाव येते धाव फलकावर. खराब चेंडूचा समाचार घेतला जातो, चांगला चेंडूला सन्मान देऊन चेंडूवर एकेरी दुहेरी धावांना प्राधान्य देताना दिसत आहेत आणि धाव फलक हलता ठेवतात हे दोन्ही फलंदाज, जेणेकरून प्रत्येक चेंडूवर धाव येईल आणि एकूण धावसंख्या आपण पाहतोय 17 वर पोहोचते. पुन्हा एकदा राज ऑन साइडला सुरेख फटका, चांगले क्षेत्ररक्षण आपण पाहतो राजदीप यांचा आणि फलंदाज धावचीच्या स्वरूपात बाद होत आहेत ते अमित डीजे. कुणीतरी आरती करा बायांची, कुणीतरी आरती करा ग, कुणीतरी आरती करा बायांची, कुणीतरी आरती करा ग, कुणीतरी आरती करा बायांची, कुणीतरी आरती करा ग, कुणीतरी आरती करा बायांची, कुणीतरी आरती करा ग. बाया येताना माझ्या अंगानी कुणीतरी आरती करा ग, बाया येताना माझ्या अंगानी कुणीतरी आरती करा ग, कुणीतरी आरती करा बायांची, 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 कुणीतरी आरती करा ग. माझ्या माई बहिणीनो सांगते तुम्हाला कुणीतरी आरती करा ग, कुणीतरी आरती करा बायांची, कुणीतरी आरती करा ग. पहिल्या षटकाचं गोलंदाजी विश्लेषण जर पाहिलं तर संदीप या गोलंदाजानं फक्त 2 धावा खर्च केल्या होत्या, मात्र दुसऱ्या षटकामध्ये पॉवर प्लेच्या राज या गोलंदाजानं तब्बल 15 धावा खर्च केल्या आहेत आणि 2 षटकाच्या समाप्तीनंतर एकूण धावसंख्या आपण पाहतोय ते धाव फलकावर 3 बाद 17 धावसंख्या आपण पाहतोय. नवीन फलंदाज पाहतोय खेळपट्टीवर संघाचा संघनायक विशालला पाहतोय आपण स्ट्राईक एंडला, तर गोलंदाज पुन्हा एकदा सांघिक तिसरं वैयक्तिक दुसरे षटक घेऊन येत आहेत. ज्या गोलंदाजाला पॉवर प्लेच्या पहिल्या षटकामध्ये फक्त 2 धावा खर्च करून 2 गडी बाद केले होते, तोच गोलंदाज संदीप राईट आर्म ओव्हर द विकेट. अतिशय सुरेख फटका, पहिल्या चेंडूवर संदीपचं स्वागत केलं जात आहे आणि चेंडू ऑन साइडला भिरकावून दिलाय तो 6 धावांसाठी.
DJ Anand and DJ Mini. अरे गावाची तुझान होता देशाचा मान होता देशाचा मान होता देशाचा मान होता मित्रांची उत्तर जान होता. तिसऱ्या षटकामध्ये फलंदाज विशालने चांगली सुरुवात केली आहे तर संदीप मात्र थोडासा बॅकफुटला आपण पाहतोय. मुख्य गोलंदाज संघाचा मात्र पहिल्याच चेंडू षटका ठोकला फलंदाज विशालनं. संदीपला मात्र पुढच्या चेंडूंवर चांगली गोलंदाजी करावी लागेल. पुन्हा एकदा ऑन साइडला भिरकावला झेल होतं का पाहायचंय आणि फलंदाज बाद. मोठा धक्का बसतोय. विशाल बॅक टू पेवलेन तंबूचा रस्ता दाखवला गोलंदाज संदीपनं. पहिल्या चेंडूवर षटका ठोकल्यानंतर मात्र वापसी करून दिली या गोलंदाजानं आणि चौथा धक्का बसतोय. नवीन फलंदाज पाहतो खेळपट्टीवर सौरभ. ज्या फलंदाजाला पहिल्या चेंडूवर हॅलो धाव संख्या आपण पाहतो धाव फलकावरती 27. संदीप चांगली गोलंदाजी करतात मात्र क्षेत्ररक्षण आपण खराब पाहतोय. बॅकिंग होत नाही ठीकशी आणि 2 धावा येतात धाव फलकावर. पुन्हा एकदा संदीप अतिशय सुरेख गोलंदाजी. मात्र 1 धाव येते धाव फलकावर. चांगली गोलंदाजी आपण पाहतो संदीपच्या माध्यमातून. कारण पहिल्या षटकात ज्या गोलंदाजाने 2च धावा खर्च केल्या होत्या दुसऱ्या षटकामध्ये राज या गोलंदाजाने तब्बल 15 धावा खर्च केल्या होत्या. मात्र तिसऱ्या षटकामध्ये संदीप चांगली गोलंदाजी करण्याचा प्रयत्न करतोय. बघूया पंच पाहतील चर्चा करतील त्यानंतर 28 अशी धाव संख्या आपण पाहतोय. डीजे देवा
धन्यवाद डीजे. अक्षयचा वापर केला जातो. एक नवोदित गोलंदाज, नक्कीच चांगला गोलंदाज, क्षमता आहे या गोलंदाजामध्ये, कारण चांगल्या फलंदाजाला हा गोलंदाज गोलंदाजी करतोय. 2 षटक हाताळी गोलंदाज संदीपनं आणि फक्त 13 धावा खर्च केल्या आणि 4 गडी बाद केल्या गोलंदाजानं. एकूण धावसंख्या आपण पाहतो 3 षटकाच्या समाप्तीनंतर उसरकर संघाची 28 आणि येणाऱ्या 2 षटकांमध्ये उसरकर संघ जास्तीत जास्त किती धावा कुठतोय आणि किती धावांचं लक्ष 5 षटकांच्या समाप्तीनंतर काटेज संघासमोर ठेवतोय ते पाहायचंय. स्ट्रायकरला आपण पाहतो फलंदाज जयदास, गोलंदाज अक्षय. अतिशय चांगला चेंडू आपण पाहिला अक्षयचा. एक नवोदित गोलंदाज मात्र चांगल्या फलंदाजासमोर कशी गोलंदाजी करतोय पाहू शकता आपण. पहिला चेंडू निर्धाव टाकलाय. पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली गोलंदाजी केली होती. संघनायकाने 4थ्या षटकामध्ये विश्वासच्या गोलंदाजावर दाखवला आणि पहिला चेंडू गोलंदाज अक्षय निर्धाव टाकतात. सुरुवात तर चांगली करतोय गोलंदाज. पुन्हा एकदा राईट ऑफ ओव्हर विकेट. अतिशय सुरेख चेंडू, लागोपाठचे 2 चेंडू निर्धाव टाकले. सुरुवात बघा किती अशी चांगली करतोय गोलंदाज अक्षय. पहिल्या षटकामध्ये फक्त 2 धावा आल्या होत्या. दुसऱ्या षटकामध्ये 15 धावा आल्या होत्या. तिसऱ्या षटकामध्ये 11 धावा आल्या आणि एकूण धावा आपण पाहतोय ते 28. आणि 4थं षटक मार्गस्थ असताना लागोपाठचे 2 चेंडू निर्धाव टाकलेत गोलंदाज अक्षयनं. पुन्हा एकदा अक्षय राईट ऑफ ओव्हर विकेट. पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची समाप्ती होते. जयदास सारख्या फलंदाजाला मात्र पूर्णपणे जखडून ठेवलाय गोलंदाज अक्षयनं. आपण पाहतोय अक्षयला पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा चांगली गोलंदाजी केली होती. त्याच गोलंदाजाचा वापर दुसऱ्या सामन्यामध्ये केला जातोय तो 4थ्या षटकामध्ये आणि लागोपाठचे 3 चेंडू या गोलंदाजाने निर्धाव टाकलेत. पुन्हा एकदा अक्षय मात्र चुकीची गोलंदाजी केली जाते. 3 चेंडू चांगले टाकल्यानंतर मात्र गोलंदाज अक्षय खराब चेंडू टाकतोय आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर ऑन साइडला भिरकावून दिलाय. नो चॉईस होतं पंचांकडनं. चेंडू सीमारेषेच्या बाहेर भिरकावला ऑन साइडला. 6 धावा. एकूण धावसंख्या आपण पाहतो धाव फलकावरती व्हीसीसी उसरकर संघाची 35. पुन्हा एकदा अक्षय लो पुलटा चेंडू बघूया. राज पुढे सरक चेंडू नो मॅच लँड मध्ये पडतोय. तोपर्यंत 2 धावांचा उदय होता. 2 धावा येत आहेत धाव फलकावर आणि एकूण धावसंख्या आपण पाहतो ती 37 वर पोहोचते. पहिले 3 चेंडू अतिशय सुरेख टाकले होते. मात्र चांगली गोलंदाजी होत असताना अशा प्रकारे गोलंदाजी व्हायला नको, कारण सुरुवात तर चांगली केली होती. पहिले 3 चेंडू निर्धार टाकले होते. 4थ्या चेंडूवर षटकार ठोकला. नो चेंडू घोषित केला होता पंचांनी आणि या चेंडूवर आपण पाहतो एकूण 2 धावा येतात. पुन्हा एकदा अक्षय ऑन साइडला खेळलेत बघूया. राज चेंडू खाली येत आहेत. 1 धाव तर येते. दुसऱ्या धावसाठी फलंदाज पुढे सरकलेत आणि सहजरित्या 2 धावा येतात धाव फलकावर. धावसंख्या 39 वर पोहोचते. हा सामना आपण पाहतो दुसऱ्या फिल्डची दुसरा सामना काटे विपक्ष व्हीसीसी उसरकर असा सामना आपण पाहतोय. पहिले 4 फलंदाज बाद झाल्यानंतर मात्र फलंदाज जयदासला आपण पाहू शकता अतिशय चांगली फलंदाजी करून डावाला आकार देण्याचा काम हा फलंदाज करतोय. प्रयत्न करतोय जयदास. मात्र समोरून तितकी चांगली साथ सौरभ कडून लाभायला हवी. बघूया सौरभ कशी फलंदाजी करतो. स्ट्रायकरला आपण पाहतो फलंदाज जयदास. मिस्टामिक शॉट बघूया. चेंडू नो लँड मध्ये पडतो. दुसरा धावचा नक्कीच प्रयत्न असेल. मात्र संवाद होत नाही आणि जयदास मात्र बाद होत आहेत. चांगली फलंदाजी होत असताना संवाद होत नाही खेळपट्टीवर आणि जयदास बाद होऊन परत आहेत धावजीतच्या स्वरूपात. डीजे
एकूण धावसंख्या आपण पाहतो 40 वर पोहोचते. नवीन खेळ फलंदाज पाहतो खेळपट्टीवर आपण शुभम आणि सौरभ ही जोडी मात्र नवोदित दोन्ही फलंदाज. तेजस आणि शुभम ही जोडी आपण पाहतोय मैदानात खेळपट्टीवर. चला उशीर करू नका सामन्याला. दोन मिनिटं थांबायचं जरा. पंचांना इशारा करतो 2 मिनिटं थांबायचं. आयोजक राम मात्रे तुम्हाला इशारा करतायत, काही सूचना करतायत. दोन मिनिटं थांबायचं आहे. बघा आयोजकांनी निर्णय द्यायचा आहे, काय द्यायचा आहे तो. चला बाजूला व्हायचं सर्वांनी. चला आयोजक आहेत, काय हरकत नाही, सर्वांनी बाजूला व्हायचं, शांतता राखायची. चला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. निर्णय घेतील आयोजक निर्णय घेतील. बघा बघा आयोजक सांगतील त्याप्रमाणे आम्ही करू. चेतन सांगायचं, आपण आयोजक आहात. धन्यवाद. आयोजकांनी सांगितलेलं आहे की पेनल्टी लागणार नाही.
बघा आयोजक सांगतील आम्हाला, आम्ही बाहेरचं भले कोणी असाल हरकत नाही, समर्थक असतात, आम्ही आयोजकांचं पहिले ऐकणार आहोत. रंगनाथ दादा बसून घ्यायचा, हरकत नाहीये. चला सामन्याला क्षेत्ररक्षण ताबडतोब लावून घ्या. बघा आयोजकांनी सूचना केलेली आम्हाला की पेनल्टी लागणार नाहीये काटे संघाला. चला काटे संघाने ताबडतोब क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. चार षटकांच्या समाप्तीनंतर एकूण धावसंख्या आपण पाहतो 40 आणि शेवटचे षटक मार्गस्थ गोलंदाजीसाठी सज्ज होतात गोलंदाज रोहित. स्ट्रायकरला आपण पाहतो फलंदाज तेजस, तर दुसऱ्या बाजूने त्याला साथ देतो शुभम. शुभम आणि तेजसची जोडी आपण पाहतो खेळपट्टीवर. तर संघनायकाने विश्वास दाखवलाय गोलंदाज रोहितवर. बघूया रोहित शेवटचं षटक, हाणामारीचं षटक कशा रीतीने हाताळतो ते पाहायचं आहे. स्ट्रायकरला आपण पाहतो तेजस, तर दुसऱ्या बाजूने साथ देतात शुभम. शेवटचं षटक मार्गस्थ गोलंदाज सज्ज रोहित. राटा मोड विकेट. फुलटा चेंडू बघूया. अजय चांगलं क्षेत्ररक्षण, उचलून चेंडू फेकेपर्यंत फलंदाज मात्र सुरक्षित पोहोचतायत. चांगलं क्षेत्ररक्षण आपण पाहतो अजयचं. थोडासा उशीर नक्कीच झाला होता, मात्र क्षेत्ररक्षण सीमारेषेवर चांगलं केलं जातं अजय यांच्या माध्यमातून. 2 धावा येतात धाव फलकावर, धावसंख्या पोहोचते ते धाव फलकावर 42 वर पोहोचते. शेवटचं षटक मार्गस्थ असताना मात्र जबाबदारी दिली संघनायकानं रोहितवर. स्ट्रायकरला आपण पाहतो पहिल्या 2 चेंडूवर धावा कुठल्या त्या 2. फलंदाज तेजसला आपण पाहतोय. एकूण धावसंख्या आपण पाहतोय 5 षटक मार्गस्थ असताना 42 अशी धावसंख्या आपण पाहतोय. सामना आपण पाहतो काटाई विपक्ष उसरगर असा सामना. रोहित राटम ओढ विकेट. अतिशय सुरेख चेंडू, थोडासा ऑफ स्टंपच्या बाहेर होता. गोलंदाज हुशार रोहित. कशा पद्धतीने गोलंदाजी करावी स्लॉग ओव्हर मध्ये, अतिशय चांगली गोलंदाजी आपण पाहतोय. आतापर्यंत 2 चेंडूंमध्ये फक्त 2च धावा खर्च केल्या आणि सुरुवात तर चांगली केली शेवटच्या षटकामध्ये रोहितनं. पुन्हा एकदा राटम ओढ विकेट. अतिशय सुरेख फटका आपण पाहतोय तेजसच्या बॅट मधनं. चेंडू ऑफ साइडला ट्रॅव्हल केलाय तो 6 धावांसाठी. डीजे एकूण धावसंख्या आपण पाहतोय 48 वर पोहोचते रोहित. पुन्हा एकदा समाचार घेतला जातोय, मात्र संदीप कोणतीही चूक करणार नाहीये आणि विकेटचं पतन होत आहे ते उसरगर संघाचा 48 या धावसंख्येवर. डीजे हे गणराया वारसा हा शक्तीचा लागला म्हणा, नाद खुळा भक्तीचा नाम घोषा भाळा भिडला. मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 वरदविनायक मोरया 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 बाप्पा बाप्पा मोरया. चला सामन्याला उशीर करू नका. या षटकातील शेवटचे 2 चेंडू शिल्लक. नवीन फलंदाज आपण पाहतो खेळपट्टीवर प्रथमेश. स्ट्रायकरला आपण पाहतोय शुभम नाश्ता गेंडला.
दोन चेंडू शिल्लक शेवटच्या षटकातील एकूण धावसंख्या आपण पाहत होती 48. मागच्या चेंडूवर षटकार ठोकल्यानंतर पुन्हा एकदा कमबॅक केलं गोलंदाज रोहितनं खोलवर टप्प्याचा चेंडू सुरेख मारा. हाणामारीच्या षटकामध्ये मात्र 2 षटकार खाऊन सुद्धा गोलंदाज चांगली गोलंदाजी करतोय. कारण हाणामारीच्या षटकामध्ये शेवटच्या षटकामध्ये तुमच्यावर का विश्वास टाकला जातो तर तुम्ही चांगली गोलंदाजी करू शकता, चांगली कामगिरी करू शकता. त्यासाठी संघनायकाने तुमच्या हाती चेंडू सोपवलेला असतो. शेवटचा एक चेंडू शिल्लक. रोहित राईट आर्म राऊंड द विकेट. पुन्हा एकदा निर्धाव चेंडू. लागोपाठचे 2 चेंडू निर्धाव टाकलेत आणि सांगता शेवट चांगला केलाय गोलंदाज रोहितनं. अरे एकूण धावसंख्या आपण पाहतोय ती धाव फलकावर 48 आणि 49 धावांचं लक्ष ठेवलंय ते उसरकर संघाने काटे संघासमोर. बघूया त्या लक्षाचा पाठलाग काटे संघ कशा रीतीने करतो ते पाहायचंय. डीजे DJ Savin in the mix. धन्यवाद. डीजे थांबायचं आहे. बघा जे प्रेक्षक आमचे बसले स्वर्गीय विक्रांत केने यांच्या स्टँड मध्ये जे प्रेक्षक बसलेत बघा तुमच्या मागे जी गाडी आहे बघा त्या गाडीचा आरसा जरा खाली करायचा आहे. धन्यवाद राजकुमार. ही स्पर्धा आपण पाहतोय गुंजन ट्रान्सपोर्ट नांदिवलीपाडा-सागाव यांच्या माध्यमातून. स्पर्धेचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवसातील दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आपण पाहतोय तो काटे विपक्ष उसरगर असा सामना पाहतोय आणि निर्धारित 5 षटकांमध्ये 30 चेंडूंमध्ये उसरगर संघाने 48 धावा कुठल्या आहेत आणि 49 धावांचं एक माफक लक्ष काटे संघासमोर ठेवलं. ते लक्ष काटे संघ कशा रीतीने पार करतो ते पाहायचंय. डीजे Savin. सलामीची जोडी आपण पाहतोय खेळपट्टीवर जाते ती राहुल आणि अजय. ही सलामीची जोडी आपण पाहतोय 30 चेंडूंमध्ये 49 धावांचं लक्ष. चांगली कामगिरी केली आपण पाहतोय गोलंदाज संदीपनं 2 षटकांमध्ये फक्त 13 धावा खर्च केल्या, 4 गडी बाद केलेत आणि शेवटच्या षटकामध्ये नक्कीच रोहितनं सुद्धा चांगली गोलंदाजी केली. 2 षटकार खाऊन सुद्धा गोलंदाजाने चांगली गोलंदाजी केली. पहिल्या सामन्यामध्ये ज्या 2 फलंदाजांनी चांगली फलंदाजी करून आपल्या संघाला सावरलं होतं आणि सामना जिंकून दिला होता तेच 2 फलंदाज आपण पाहतोय खेळपट्टीवर राहुल आणि अजय. ही सलामीची जोडी आपण पाहतोय. तर गोलंदाज सज्ज होतात पॉवर प्लेचं पहिलं षटक हाताळण्यासाठी. तेजस राइट आर्म ओवर द विकेट.
पहिला चेंडू कार्पेटच्या माध्यमातून समोर खेळ होते मात्र एसट्यांना चेंडू लागून ऑन साइडला ट्रॅव्हल होतो तोपर्यंत एका धावेचा उद्य होता. एक धावे ते धाव फलकावर स्वतःचं खातं खोलतायत संघाचं खातं खोलतायत. बिनबाद एक अशी सुरुवात आपण पाहतोय ती जय दुर्गा माता संघ काटेची आपण पाहतोय. 49 धावांचं लक्ष घेऊन हे दोन फलंदाज मैदानात उतरलेत आणि सुरुवात आपण पाहतोय पहिल्या चेंडूवर एक धाव येते. क्षेत्ररक्षणात थोडासा बदल केला जातोय कारण डावखुरा फलंदाज एक डावखुरा फलंदाज आपण पाहतोय एक उजव्या हाताने फलंदाजी करणारा फलंदाज नक्कीच डोकेदुखी असते गोलंदाजासाठी. क्षेत्ररक्षणाच्या रचनेमध्ये बदल करावा लागतो. पुन्हा एकदा तेजस राईट आर्म ओव्हर द विकेट. अतिशय सुरेख फटका आपण पाहतो राहुलच्या बॅट मधनं सीमारेषा पार करतो आणि पहिलाच चौकार येतो तर राहुलच्या बॅट मधला डीजे. धन्यवाद डीजे. बिनबाद 5 अशी धावसंख्या आपण पाहतोय. पहिल्या सामन्यामध्ये ज्या फलंदाजानं फक्त 16 चेंडूंचा सामना करून 27 धावा कुठल्या होत्या आणि आपल्या संघाला सामना जिंकून दिला होता. आत्मविश्वास नक्कीच दुणावला या फलंदाजाचा कारण संघ अडचणीत असताना ज्यावेळेस तुम्ही कामगिरी चांगली करता त्यावेळेस तुमचा आत्मविश्वास दुणावतो. तो आत्मविश्वास या चौकारामध्ये दिसतो राहुलच्या. बिनबाद 5 अशी सुरुवात आपण पाहतोय. 49 धावांचं लक्ष घेऊन काटे संघाचे 2 सलामीचे फलंदाज आपण खेळपट्टीवर पाहतोय. राहुल आणि अजय जोडी गोलंदाज सज्ज होत आहेत. तेजस राईट आर्म ओव्हर द विकेट. चेंडू ऑफ साइडला कटकण्याचा प्रयत्न होता तोपर्यंत अजय मात्र पुढे सरकले होते. एक धाव येते धाव फलकावर 6 वर पोहोचते धावसंख्या. एक सामना जिंकून 2 संघ पुढे सरकलेत आणि या सामन्यातनं जो संघ जिंकेल तो उंबरली संघाशी 2 हात करेल उपांत्य फेरीत सेमीफायनलच्या सामन्यामध्ये आणि त्या सामन्यातनं जो संघ जिंकेल तो अंतिम फेरीत पोहोचेल. बघूया 2 संघांमध्ये कोणता संघ सामना जिंकतोय. बिनबाद 6 ची चांगली सुरुवात आपण पाहतोय कारण 49 धावांचं लक्ष असताना सुरुवात तर नक्कीच चांगली होते. पुन्हा एकदा तेजस अतिशय सुरेख फटका आपण पाहतो. ऑन साइडला चेंडू ट्रॅव्हल केलाय. दुसऱ्या धावेसाठी राहुल पुढे सरकले आणि सहजरित्या 2 धावा येतात कारण पहिली धाव जोरात पूर्ण केल्यानंतर मात्र दुसरी धाव सुद्धा तितक्याच वेगाने 2 फलंदाजांनी पूर्ण केली आहे. धावसंख्या 8 वर पोहोचते. संवाद चांगल्या रीतीने साधला जातो खेळपट्टीवर कारण एका धावेचं महत्व तुम्हाला ज्यावेळेस सामना गमावता ज्यावेळेस सामना जिंकता त्यावेळेस समजत असतं. अतिशय चांगली सुरुवात आपण पाहतो. पुन्हा एकदा तेजस ऑन साइडला बिरगावला चेंडू लो बॅटलँड मध्ये पडतोय. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय तोपर्यंत मात्र चेंडू सीमारेषा पार करतोय. धन्यवाद डीजे. जवळजवळ 10 धावांची प्रतिषटका म्हणजे सरासरी असताना मात्र सुरुवात तर चांगली होते काटे संघाची. बिनबाद 12 अशी धावसंख्या आपण पाहतोय. राहुल आणि अजय जोडे आपण पाहतोय. अतिशय चांगली सुरुवात करून दिली या 2 फलंदाजांनी. एकेरी दुहेरी धावांना प्राधान्य देत आहेत आणि खराब चेंडूचा समाचार घेतला जातोय. पुन्हा एकदा तेजस राईट आर्म ओव्हर द विकेट. आता मात्र पूर्णपणे बीट होतोय फलंदाज. चेंडू ऑफ साइडला कट करण्याचा प्रयत्न होता. षटक समाप्त होतोय. पहिल्या षटकामध्ये देशीच्या गोलंदाजानं 12 धावा खर्च केल्या आहेत आणि बिनबाद 12 अशी चांगली सुरुवात आपण पाहतोय ती काटे संघाची. डीजे किरण
धन्यवाद डीजे. गोलंदाज आपण पाहतोय गोलंदाजीसाठी सज्ज होतात ते मानपाडा यांकडनं गोलंदाज बिंदासचा वापर केला गेलाय. बघूया पॉवर प्लेच्या दुसऱ्या षटकामध्ये बिंदास कशी गोलंदाजी करतायत. पहिलं षटक हाताळतो गोलंदाज तेजसनं 12 धावा खर्च केल्या. बिनबाद 12 अशी चांगली सुरुवात आपण पाहतोय. येणाऱ्या 4 षटकांमध्ये 24 चेंडूंमध्ये समीकरण असेल तर 37 धावांचं. 24 चेंडू आणि 37 धावा. सलामीची जोडी अजून खेळपट्टीवर आपण पाहतो. राहुल आणि अजय सलामीची जोडी चांगल्या स्थितीमध्ये आपण पाहतो. काटेज संघाचा एकही गडी बाद झालेला नाही. बिनबाद 12 ची चांगली सुरुवात. गोलंदाज सज्ज होत आहेत. बिंदास राईट आर्म ओव्हर विकेट. फुलटॉस चेंडू मिस्टामिंग शॉट बघूया. क्षेत्ररक्षक केतन चेंडू खाली मात्र पहिला धक्का बसतोय तो काटेय संघाला 12 धाव संख्येवर. डीजे धन्यवाद डीजे. पहिल्या चेंडूवर गडी बाद करतात गोलंदाज बिंदास. राहुल थांबत परततायत. 1 बाद 12 ची धाव संख्या आपण पाहतो. स्ट्रायकेटला आपण पाहतो फलंदाज सलामीचा फलंदाज अजय बिंदास राईट आर्म ओव्हर विकेट. सन्मान दिला चेंडूला. चेंडू ऑन साइडला ट्रॅव्हल होतोय. एका धावेचा अवधी होता तोपर्यंत चेंडू उचलून फेकेपर्यंत एकच धाव येते धाव फलकावर. धाव संख्या 13 वर पोहोचते. वन डाऊनचा फलंदाज आपण पाहतो. 3ऱ्या क्रमांकाचा फलंदाज विशालवर जबाबदारी येते. या 2 फलंदाजांना मात्र डावाला आकार द्यावा लागेल. धावांचं आणि चेंडूचं समीकरण घेऊन फलंदाजी करावी लागेल. मात्र नक्कीच क्षमता आहे विशाल मध्ये, क्षमता आहे अजय मध्ये आणि या क्षमतेला न्याय देण्याचा प्रयत्न नक्कीच 2 फलंदाज करतील. बिंदास पुढे सरकले होते फ्रंट फुटला मात्र यष्ट्या उद्ध्वस्त. दुसरा धक्का बसतोय तो काटेज संघाला. डीजे धन्यवाद डीजे. 2 बाद 13 अशी धाव संख्या आपण पाहतोय धाव फलकावर. पहिल्या 3 चेंडू मध्ये एकच धाव खर्च केली. एक गडी बाद केलाय. मात्र मुख्य फलंदाज बाकी असताना सुद्धा जयंताला बढती दिली संघनायकाने. जयंता हा विश्वास संघ अडचणीत असताना सार्थ ठरवतोय का पाहायचं. नक्कीच सार्थ ठरवू शकतो फलंदाज. चांगली फलंदाजी करू शकतो बिंदास. पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा चेंडू फॉलोथ्रू मध्ये चेंडू गॅदर केला जातोय. निर्धाव चेंडूची समाप्ती होते. पहिल्या षटकामध्ये सुरुवात चांगली केली होती काटे संघाने. बिनबाद 12 ची सुरुवात केली होती. मात्र दुसरं षटक मार्गस्थ असताना 4 चेंडूंमध्ये फक्त एकच धाव येते धाव फलकावर. 2 गडी बाद झालेले या षटकामध्ये. पुन्हा एकदा बिंदास राईट आर्म ओव्हर विकेट. ऑफ साइडला सुरेख फटका पाहतो आपण. खोदून काढल्या चेंडूला दुसऱ्या धावाचा नक्कीच प्रयत्न असेल. दोन्ही फलंदाज पुढे सरकले. संवाद साधला गेलाय आणि 2 धावा येतात धाव फलकावर. एकूण धाव संख्या आपण पाहतोय ती 15 वर पोहोचते.
या षटकातील शेवटचा एक चेंडू शिल्लक आपण पाहतोय. जवळजवळ 10 धावांची सरासरी असताना पहिल्या षटकामध्ये नक्कीच चांगली धावसंख्या आपण पाहिली होती, ती 12 पाहिली होती. मात्र दुसरं षटक मार्गस्थ असताना गोलंदाजी चांगली होती, ती बिंदास या गोलंदाजाची प्रयत्न नक्कीच करतायत जयंता. पुन्हा एकदा शेवटचा एक चेंडू राईट आर्म ओव्हर द विकेट. चेंडू ऑफसाईडला ट्रॅव्हल होतोय, चांगलं क्षेत्ररक्षण. तोपर्यंत अजय पुढे सरकले होते, एक धाव येते धाव फलकावर आणि अशा रीतीने षटक समाप्त होते. तो दुसरं एकूण धावसंख्या आपण पाहतोय ती काटे संघाची 16ची धावसंख्या आपण पाहतोय. डीजे धन्यवाद डीजे. दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाजी आपण पाहिली होती, बिंदास या गोलंदाजाने षटक हाताळलं होतं, फक्त 4 धावा खर्च केल्या. मात्र तिसऱ्या षटकामध्ये या दोन्ही संघाला चांगली कामगिरी करावी लागेल. काटाई संघाने जर तिसऱ्या षटकामध्ये चांगली फलंदाजी केली तर नक्कीच चांगली स्थितीमध्ये असेल. मात्र तिसऱ्या षटकामध्ये जर उचरकर संघाने चांगली गोलंदाजी केली तर मात्र तो संघ वरचढ ठरू शकतो. स्ट्रायकरला आपण फलंदाज पाहतोय. जयंता विश्वास दाखवला संघनायकाने. गोलंदाज सज्ज तेजस. पहिला चेंडूवर तर गोलंदाज निर्धाव टाकतात. सुरुवात तर चांगली होती तेजसच्या माध्यमातून आपण पाहतोय. तिसऱ्या षटकामध्ये गोलंदाज तेजसचा वापर केला गेलाय आणि तिसऱ्या षटकामध्ये पहिला चेंडू निर्धाव जातोय. अजूनही 5 चेंडू शिल्लक आपण पाहतोय या षटकातील आणि एकूण धावसंख्या आपण पाहतोय ती धाव फलकावर काटाई संघाची 16ची धावसंख्या आपण पाहतोय. पुन्हा एकदा तेजस राईट आर्म ओव्हर द विकेट. कार्पेटच्या माध्यमातून चेंडू ऑन साइडला ट्रॅव्हल केलाय. जयंता वेगाने पुढे सरकले, चांगले क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. अचूक फेकी होते तोपर्यंत एका धावेचा अवधी होता. धावसंख्या 17 वर पोहोचते. एकेरी दुहेरी धावांना प्राधान्य देताना दिसतात ते दोन्ही फलंदाज. या 2 फलंदाजांवर मात्र जबाबदारी येऊन ठेपली. ही जबाबदारी हे दोन्ही फलंदाज पूर्ण करतील का? नक्कीच करतील. मात्र अजयला जास्तीत जास्त फलंदाजी करून आपल्या संघाचा धावफलक हलता ठेवावा लागेल. पुन्हा एकदा ऑनसाइड मारण्याचा प्रयत्न होता मात्र चेंडू पकडला जातोय आणि निर्धाव चेंडूची समाप्ती होते. ती दबाव वाढवण्याचा प्रयत्न करतो गोलंदाज, मात्र सलामीचा फलंदाज आपण पाहतोय. अजय पाहतोय आपण खेळपट्टीवर स्ट्राईक एंडला. अजय मध्ये क्षमता नक्कीच आहे. अजय सामना फिरवू शकतो, मात्र सावध पवित्रा घेतला अजयनं. पुन्हा एकदा तेजस ऑन साइडला मोठा फटका ट्रॅव्हल होतोय चेंडू. तोपर्यंत केतन चांगलं क्षेत्ररक्षण करतात सीमारेषेवर. तोपर्यंत 2 धावांचा अवधी होता. सीमारेषेवर अतिशय चांगली कामगिरी आपण पाहतोय केतनच्या माध्यमातून. कारण तुमचा सहकारी चांगली गोलंदाजी करत असताना तेवढी तोला मोलाची साथ सीमारेषेवर त्या गोलंदाजाला लाभते आणि एकूण धावसंख्या आपण पाहतोय ते धाव फलकावर 19 वर पोहोचते. तेजस झेल होतं की पाहायचंय, झेल सुटतोय. दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतोय. दुसरी धाव येते धाव फलकावर. तिसऱ्या धावेसाठी फलंदाज जयंता पुढे सरकले आणि पाहता पाहता 3 धावा येत आहेत धाव फलकावर. एकूण धावसंख्या आपण पाहतोय ती 22 वर पोहोचते. पहिल्या षटकामध्ये 12 धावा आल्या, दुसऱ्या षटकामध्ये 4 धावा आल्या आणि तिसरं षटक मार्गस्थ असताना एकूण धावसंख्या आपण पाहतोय ती 22 वर पोहोचते. शेवटचा एक चेंडू शिल्लक या षटकातील. बघूया या शेवटच्या चेंडूवर फलंदाज जयंता कशी फलंदाजी करतात ते तेजस कशी गोलंदाजी करतात ते पाहायचंय.
मिस्टामिक शॉट बघूया पुन्हा एकदा झेल, मात्र या वेळेस चुकी होणार नाहीये आणि फलंदाज जयंताच्या केळी चांद होतोय. डीजे धन्यवाद डीजे. शेवटचे 2 षटक शिल्लक असताना समीकरण येऊन टेपले काटे संघासाठी. ते 12 चेंडू आणि जिंकण्यासाठी 27 धावांची गरज. जवळजवळ 13.5च्या सरासरीनं या धावा कुटाव्या लागतील. नवीन फलंदाज पाहतो खेळपट्टीवर. राज येत आहेत. बघूया अपेक्षा असतील. नेहमीच चांगली फलंदाजी, चांगलं योगदान देण्याचा राजच्या माध्यमातून प्रयत्न असतो. तो फलंदाज आपण पाहतो खेळपट्टीवर आणि संकटात संघ असताना मात्र राजला जबाबदारी उचलावी लागेल. दुसऱ्या बाजूने आपण पाहतो अजय थोडस संघर्ष करतायत, मात्र आत्ता वेळ येऊन ठेपली ती राजला चांगली फलंदाजी करावी लागेल. कारण 12 चेंडूंमध्ये 27 धावांची गरज असताना आणि संघाला अपेक्षा असताना मात्र नक्कीच अजयला संघाला सावरावं लागेल. अपेक्षा असतात ज्या फलंदाजाकडनं तोच फलंदाज स्ट्रायकिंगला आपण पाहतो राज पाटील. चला पंचांना विनंती करतो सामन्याला उशीर करू नका. मागच्या सामन्यामध्ये ज्या गोलंदाजाने फक्त 1 धाव दिली होती तोच गोलंदाज एंडला. आदेश पहिला चेंडू गती परिवर्तन, धीम्या गतीने टाकलेला चेंडू फसवा चेंडू आणि पहिला चेंडू निर्धाव टाकला जातो गोलंदाज आदेशच्या माध्यमातून. अजूनही या षटकातील 5 चेंडू शिल्लक. 11 चेंडूने 27 धावा होतील का? होतील, नक्कीच होतील. मात्र फलंदाजांनी फलंदाजी चांगली करावी लागेल. क्षमता आहे राजमध्ये, क्षमता आहे अजयमध्ये, त्या क्षमतेला न्याय मात्र या फलंदाजांना द्यावा लागेल. मात्र पहिला चेंडू गोलंदाज आदेशने निर्धाव टाकलाय आणि सुरुवात तर चांगली केली. येणारे 5 चेंडू गोलंदाज कशा रीतीने टाकतो ते पाहायचं आहे. आदेश रिव्हरचा वापर केला गेलाय आणि आमचे पंच रमेश म्हात्रे यांच्याकडनं वाईडचा इशारा येतोय. पंचांनी निर्णय दिलेला आहे वाईडचा. पहिला चेंडू निर्धार टाकला होता गोलंदाजा, मात्र दुसरा चेंडू वाईड टाकतो गोलंदाज. फलंदाजाने रिव्हरचा प्रयत्न केला होता मात्र चेंडू वाईडच्या स्वरूपात घोषित होतो. पुन्हा एकदा आदेश. ऑन साइडला चेंडू भिरकावला. चांगले क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. जर चेंडू निसटला असता, सुटला असता तर नक्की 4 धावा गेल्या असत्या. मात्र क्षेत्ररक्षण चांगलं पाहतो आपण. एकूण धाव संख्या आपण पाहतो काटे संघाची 24 धावा. 49 धावांचं लक्ष घेऊन हा संघ मैदानात उतरला असताना पहिल्या षटकामध्ये 12 धावा आल्या असताना मात्र दुसऱ्या षटकामध्ये कामगिरी खराब झाली होती आणि संघ अडचणीत असताना मात्र हे 2 फलंदाज आपण पाहतोय. रिव्हरचा वापर केला होता अजयनं, मात्र प्रयत्न पाहतो निर्धाव चेंडूची समाप्ती होते. चांगली गोलंदाजी आपण पाहतो आदेशच्या माध्यमातून. पुन्हा एकदा आदेश राटा मोड दुके. आता मात्र
उजवी अष्टी सोडून खूपच लांब जातो, दूरवर जातो चेंडू आणि पंचांकडे पुन्हा एकदा व्हायचा इशारा येतो. धावसंख्या 25 वर पोहोचते. 49 धावांचं लक्ष असताना आणि पहिल्या षटकामध्ये मात्र 12 धावायला आलेल्या असताना मात्र संघ थोडासा अडचणीत. मात्र अजय फलंदाजी करू शकतो. राज फलंदाजी खेळपट्टीवर आहेत. नक्कीच चेंडू नो मॅटलँड मध्ये पडतो. बघूया दुसऱ्या धावाचा प्रयत्न होतोय का राज पुढे सरकले आणि पाहता पाहता 2 धावा येतात धाव फलकावर. प्रत्येक धाव तुमच्यासाठी महत्वाची असेल. दोन्ही संघ संघर्ष करतात मैदानात. उसरगरण काटे संघ आणि 49 धावांचं लक्ष घेऊन काटे संघ मैदानावर उतरल्यानंतर पहिल्या षटकामध्ये सुरुवात चांगली झाली होती. मात्र दुसऱ्या षटकामध्ये गोलंदाजी चांगली झाली होती ती उसरगड संघाची. 8 चेंडू आणि 22 धावांची गरज या सामन्यात. या षटकातील 2 चेंडू मात्र दोन्ही संघांसाठी खूप महत्वाचे असतील. या 2 चेंडूंमध्ये जर चौकार षटकार आला तर काटे संघ चांगल्या स्थितीमध्ये येऊ शकतो. हे 2 चेंडू निर्धाव केले किंवा गडी बाद झाला तर मात्र थोडस चांगल्या स्थितीमध्ये आपण पाहू शकतो उसरगड संघाला. पुन्हा एकदा आदेश. रिव्हरचा वापर केला गेलाय. बघूया चेंडू नो मॅटलँड मध्ये पडतोय. दुसऱ्या धावेसाठी राज पुढे सरकले. फलंदाज मात्र सुरक्षित पोहोचतात राज क्रीज मध्ये आणि 2 धावा येतात धाव फलकावर. धाव संख्या आपण पाहतो 29 वर पोहोचते. बघा आदेश चांगला गोलंदाज, एक नवोदित गोलंदाज. ज्या गोलंदाजाचा 4थ्या षटकामध्ये वापर केला गेलाय. नक्कीच चांगली गोलंदाजी आपण पाहतो आदेशच्या माध्यमातून. या 2 फलंदाजांना पूर्णपणे बांधून ठेवलंय आणि आतापर्यंत 5 चेंडू अतिशय चांगल्या रीतीने टाकले त्या गोलंदाजानं. मात्र शेवटचा चेंडू कशा रीतीने हा गोलंदाज हाताळतोय आणि अजय या चेंडूवर जर चौकार षटकार ठोकतोय तर नक्कीच काटे संघ चांगल्या स्थितीमध्ये असेल. सात चेंडूंमध्ये 20 धावा. या चेंडूवर जर चौकार आला किंवा षटकार आला तर काटे संघ चांगल्या स्थितीमध्ये असेल. मात्र हा चेंडू जर शेवटचा चेंडू या षटकातील निर्धाव केला तर उसरगड संघ चांगल्या स्थितीमध्ये असेल. हा चेंडू या षटकातील दोन्ही संघासाठी खूप महत्वाचा असेल. गोलंदाज सज्ज होतात. आदेश टाकेलला आपण पाहतो. फलंदाज अजय. रिव्हरचा वापर सुरेख टायमिंग. चेंडू सीमारेच्या पार करतोय आणि अंतर कापलंय. ते 16 धावांचं समीकरण ठेवलंय शेवटच्या षटकामध्ये. सुरेख फटका आपण पाहतोय. डीजे धन्यवाद डीजे. ज्या गोलंदाजाने मागच्या सामन्यामध्ये मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार पटकावला तोच गोलंदाज शेवटचे षटक हाताळतोय. 6 चेंडूने 16 धावा. 15 धावाही काटे संघाला चालतील. नाणेफेक जिंकले काटे संघानं. काटे संघाचे कमी गडी बाद झालेले आहेत. स्ट्रायगरला आपण पाहतोय संघाचा आधारस्तंभ राज. गोलंदाज सज्ज निकेत रायटम. पहिला चेंडू मोठा फटका आणि सीमारेषा पार करतोय चेंडू. प्रेक्षकांकडनं इशारा येऊ द्या. नक्कीच पंचांचं बोर्ड आकाशाकडे आणि पहिल्या चेंडूवर मात्र समाचार घेतला जातोय तो गोलंदाज निकेतचा. 6 धावा येतात धाव फलकावर आणि एकूण धाव संख्या आपण पाहतोय ती 39. माझी एक वीरा
पहिल्याच चेंडूवर सुरुवात चांगली केली फलंदाज अजय राजनं. राज हा संघाचा नक्कीच तारणार असतो. नेहमीच संकटात संघ सापडल्यानंतर राज नेहमीच चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करतो. 7 चेंडूंमध्ये 20 धावांची गरज असताना शेवटच्या चेंडूवर अजयने अंतर कमी केलं आणि पहिल्याच चेंडूवर 6 धावा टोकून राजने अंतर कमी केले. 5 चेंडू 10 धावा 9 धावा सुद्धा काटे संघाला चालतील. गोलंदाज निकेत ऑन साइडला भिरकावला चेंडू. 1 धाव तर येते धावफलकावर. चांगलं क्षेत्ररक्षण. दुसऱ्या धावचा प्रयत्न होतोय तोपर्यंत फलंदाज धावचूत होता अजय डीजे. DJ Vaibhav in the mix. धन्यवाद डीजे. 4 चेंडू 9 धावा 8 धावा सुद्धा काटे संघाला चालतील. नवीन फलंदाज पाहतो खेळपट्टीवर राजदीप स्ट्रायगरला आपण पाहतो. राज 4 चेंडू 9 धावा 8 धावा सुद्धा चालतील. गोलंदाज सज्ज होतात. निकेत स्ट्रायगरला आपण पाहतो. फलंदाज राज. मोठा फटका 1.25 चेंडू निबॅटचा होतोय आणि 6 धावांसाठी चेंडू सीमारेषेच्या जवळ जातोय. डीजे आई माझी कोणाला पावली गो आई. धन्यवाद डीजे. 4 चेंडूंमध्ये 9 धावांची गरज असताना राजने षटकार टोकला आणि 3 चेंडू 3 धावा 2 धावा सुद्धा चालतील. चला मॅच थांबवू नका. बघा आमचे 2 पंच आपण पाहतोय. स्वतः आयोजक चेतन म्हात्रे आणि अनुभवी पंच आपण पाहतोय रमेश म्हात्रे सागाव. सामन्याला उशीर करू नका. सामन्याची लय कमी करू नका. राज मात्र संघासाठी धावून येतोय तर दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय राजदीप. अतिशय चुरशीचा सामना आपण पाहतो. काटे विपक्ष उचलकर असा सामना. 3 चेंडू 3 धावा 2 धावा सुद्धा चालतील. गोलंदाज सज्ज होतात. निकेत फलंदाज राज. झेल सुटतोय. जीवदान लाभतोय फलंदाजाला. 2 चेंडू 3 धावा 2 धावा सुद्धा चालतील. मागचा चेंडू आपण पाहिला होता. निर्धाव गेलाय. गोलंदाजाचा आत्मविश्वास कुठेतरी नक्कीच थोडासा दुलावलाय. बघा 2 पंचांना सूचना करतो सामना चालू करायचा आहे. वारंवार क्षेत्ररक्षणाला उशीर करू नका. हरकत नाही. चेंडू निर्धाव केला. राज षटकार चौकार मारू शकतात. संघाला विजय करू शकतात. गोलंदाज मात्र चांगल्या स्थितीमध्ये आपण पाहतो. निकेत फलंदाज सज्ज. राज मोठा फटका मिठा मिचार. बघूया चेंडू झेल सुटतो आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातो 4 धावांसाठी आणि काटाई संघ उसरकर संघावर मात करतोय आणि काटाई संघ उपांत्य फेरीत पोहोचतोय. डीजे
या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच सामन्यावरचा पुरस्कार जातोय काटाई संघाचा गोलंदाज संदीप फुटाणे 2 षटकांमध्ये फक्त 13 धावा खर्च केल्यात 4 गडी बाद केलेत. मी आदरणीय सुखदेव पाटील उंबरली यांना विनंती करतोय की संदीप फुटाणेला सामन्यावरचा पुरस्कार देऊन सन्मानित करायचं. यायचं संदीप व्यासपीठावर. आणि नाणेफेक केल्यानंतर मात्र चला या काटाई संघ आणि उंबरली संघ नाणेफेक करून घ्या. सामना आपण 5-10 मिनिटात सुरू करू. आयोजकांनी सांगितले हरकत नाहीये. हरकत नाही. आयोजकांची बोला 5-10 मिनिटं किती घ्यायची ती घ्या. सामना सुरू करा. फक्त नाणेफेक करून घ्यायचे नंतर सामना सुरू करायचा. मी आदरणीय करसन पाटील घारुले यांना विनंती करतो की तुमच्या शुभ हस्ते उपांत्य फेरीची नाणेफेक करायची. सेमीफायनलची काटाई विपक्ष उंबरली असा सामना रंगेल. नाणेफेक झाल्यानंतर तुम्हाला 10 मिनिटाचा अवधी दिला जाईल. Thank you.